नमस्कार. सकाळचे 6 वाजलेले आहेत. ठाण्यामध्ये आहे मी आमच्या, आणि एका अत्यंत छोट्या भ्रमंतीला तुम्हाला घेऊन चाललोय. आणि ही भ्रमंती आहे खाद्य भ्रमंती. इतक्या सकाळी 6 वाजता कोणती खाद्य भ्रमंती असा प्रश्न तुमच्या मनात आला असेल तर घोडबंदर रोडला मी जिथे राहतो त्या माझ्या घरापासून तर अवघ्या 3 ते 4 किलोमीटरवरती तुम्हाला घेऊन चाललोय. आणि जो तुमच्या मनात प्रश्न निर्माण झाला असेल की इतक्या सकाळी नेमकं काय, आता काही क्षणातच तुम्हालाही त्याची अनुभूती येईल. जे मी सांगू पाहतोय, जे तुम्हाला दाखवू पाहतोय, त्यात तुम्ही माझ्यासोबत असाल. चला जाऊया. घोडबंदर रोडच्या माझ्या घरापासून मी आलोय ठाणे शहराच्या दिशेने. माझेवडा नाका म्हणतात त्याला. माझ्या डाव्या बाजूला तुम्हाला दिसत असेल हा मुंबई अहमदाबाद हायवे आहे, मुख्य रस्ता. आणि हा जो चौक मी उभा आहे, या चौकातून उजवीकडे जो रस्ता जातो तो ठाण्याचा पोखरण नंबर 2चा जो भाग आहे, उपवनकडे जाणारा जो भाग आहे, तो हा रस्ता आहे. आणि हा माझेवडा नाका आहे, याला हा चौक म्हणतात. आणि या चौकामध्ये माझ्या मागे तुम्हाला दिसत असेल कुऱ्हाडे मिसळ. म्हणजे अधिक आत्मीयता मला काय आहे ते आता तुमच्या लक्षात आलं असेल. आमच्या गावच्या चवीची जुन्नर, आंबेगाव, आळेफाटा, नारायणगाव या सगळ्या भागातील जी चविष्ट मिसळ असते त्याची चव इथे ठाणे शहरातल्या नागरिकांना या गाडीवर खायला मिळते. आणि केवळ एवढंच हे वैशिष्ट्य नाही आहे, त्यांनी ही चव, गावची चव इथे मेंटेन करून ठेवलेली आहे आणि त्यामुळे इथल्या लोकांना ती आवडते. हे एवढंच वैशिष्ट्य नाही आहे, तर ही गाडी पहाटे 5ला सुरू होते या शहरामध्ये. अशी या शहरातली एकमेव गाडी आहे की पहाटे 5 वाजता ही मिसळची गाडी सुरू होते आणि त्यांचा संपूर्ण कारभार साधारणपणे 9 वाजता उरकतो सुद्धा, फिनिश होऊन जाते सगळी मिसळ. एवढी गर्दी असते. करोना काळामुळे तुम्हाला थोडीशी गर्दी आता ही कमी वाटत असेल, परंतु इतर वेळेला इथे उभं राहायलाही जागा मिळत नाही आणि सगळी खवई यांची जत्रा भरलेली असते. आपण या संपूर्ण विषयावरती या मिसळचे जे करते धरते आहे कुऱ्हाडे फॅमिली, त्यांच्याशीच या निमित्तानं संवाद साधूया. तर या कुऱ्हाडे मिसळचे करते धरते सुरेश कुऱ्हाडे आणि त्यांची पत्नी माझ्यासोबत आहेत. आळेफाट्याचे आहेत ते. मगाशी मी जे सांगितलं की ही आपुलकीची डाळ, आणि हे तुम्हाला दाखवावं असं वाटण्यामागचं आणखीन एक कारण, ठाण्याचं म्हणजे मिसळीचं जेव्हा जेव्हा आपण नाव घेतो तेव्हा आता आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की मिसळींची प्रत्येकाच्या भागाची अस्मिता जोडली गेलेली आहे. पुण्याची मिसळ, नाशिक तर मिसळींचा हब झालेला आहे, कोल्हापूरची मिसळ, तसं ठाण्याची मिसळ घेतली की मामलेदारची मिसळ हे जास्त करून नाव समोर येतं. आणि ते खरंही आहे, मामलेदारची मिसळही लोकप्रिय आहे, परंतु त्याचप्रमाणे ही कुऱ्हाडे मिसळ लोकप्रिय आहे. आणि त्याची जी इतर वैशिष्ट्य मी तुम्हाला सांगितली की पहाटे 5 वाजल्यापासून ही गाडी सुरू होते आणि लोकांची गर्दी या मिसळवरती होते. तर या सगळ्या मिसळचे करते धरते कुऱ्हाडे पती पत्नी यांच्याशी आपण संवाद साधूया. सुरेश, मला एक सांगा की हा व्यवसाय कधी तुम्ही सुरू केला इथे आणि काय त्याच्या मागची पार्श्वभूमी होती? सरासरी 8 वर्ष झाले हा व्यवसाय चालू करून. मी BSTला सर्व्हिसला होतो. BST सर्व्हिस सोडल्याच्यानंतर घरी बसल्या फावल्या वेळात काय करायचं म्हणून हे आपलं छोटंसं चालू केलं होतं. त्याला चांगल्या लोकांचा प्रतिसाद भेटला. आणि विशेष म्हणजे आम्ही सर्व माल जो वापरतो तो जुन्नर तालुक्यातून आळेफाटा म्हणून या गावाकडून आणतो. सर्व मसाले वगैरे सर्व गावचेच वापरले जातात. नाही, पण मला एक म्हणजे खाद्यपदार्थांच्या जेवढ्या सगळ्या गाड्या आहेत त्या सकाळी 7-8च्या नंतर सुरू होतात. तुम्ही इतक्या पहाटेपासून ही गाडी लावावी आणि त्याला व्यवसायसुद्धा मिळाला, हे कसं काय सगळं जमलं? मिसळ म्हणजे मिसळ शक्यतो लोक सकाळीच खातात ना, त्यामुळे आम्ही सकाळी 5 वाजता चालू करतो. त्याला तर हे कॉल सेंटरवाले यांचा या लोकांचा चांगला प्रतिसाद भेटला, त्याच्यामुळे चांगले व्यवस्थित चालायला लागलं. ताईसोबत आहेत सुरेश यांच्या पत्नी. ही चव अतिशय महत्त्वाची आहे, म्हणजे जी आपल्या गावाकडची चव आहे, जुन्नर, आळेफाटा, नारायणगाव या सगळ्या भागातली ही चव तुम्ही कशी काय मेंटेन करून ठेवले वर्षानुवर्ष? चव कशी मेंटेन केली म्हणजे काय, जे पहिल्यापासून जे ठेवलं गावचे मसाले ते कायमस्वरूपी तेच ठेवलं, काही बदली नाही. म्हणजे जास्त नाही, कमी नाही, काही नाही. त्यामुळे ती चवीत काय बदल झालाच नाही. आता हा जरी करोना काळाचा, कारण मी याच्यापूर्वी अनेकदा दृश्य बघितलं, तिथे जत्रा भरलेली असते सगळ्या खवय्यांची. आता थोडीशी गर्दी कमी वाटते करोनामुळे. हे कसं काय तुम्ही मेंटेन करता? आणखीन तुमच्या जोडीला मदतीला कोण कोण असते इथे? आता पहिले आम्ही दोघेच होतो, नंतर एक पोरगा घेतला, नंतर हळूहळू म्हणजे आमचा मुलगा पण यायला लागला. मग
जसं गिऱ्हाईक वाढलं तशी मुलं पण वाढवली मग मग ते व्यवस्थित म्हणजे झालं. किती वाजेपर्यंत चालू ठेवता? म्हणजे मी ऐकलंय की एकदा संपलं की तुम्ही ते का म्हणजे असं का? परत मग ते मसाले वगैरे काढायला टाईम जातो आणि त्याच्यामुळे बनवतच नाही आम्ही. साधारणपणे 9:30-10पर्यंत आम्ही चालू ठेवतो. 9:30ला संपूर्ण जाते. पहाटे 5ला सुरू झालं की 9-9:30पर्यंत सगळा व्यवसाय फिनिश. मिसळचा रस्ता एकदा संपला की सगळं बंद. मिसळवरती एपिसोड करत असताना नुसतं बोलण्यात काय मजा नाही का, त्याचा आस्वादसुद्धा घेतला पाहिजे. तर ही ती मिसळ आहे आणि हिची चव आता आपण घेणार आहे. म्हणजे मी याच्यापूर्वी अनेकदा घेतलेली आहे. असा कांदा, हा लिंबू पिळायचा, असा पाव बुडवायचा. आहा, ही अनुभूती कशी देणार मी तुम्हाला? इथे यावं लागेल. इथे दैनंदिन रित्या येऊन या मिसळचा आस्वाद घेणारे काही लोक माझ्यासोबत आहेत. त्यांच्याशी पण आपण बोलूया. काय नेमकं वैशिष्ट्य वाटतं तुम्ही नेहमी इथे येता आणि या मिसळचा आस्वाद घेता? ॲक्च्युली म्हणजे ही मिसळ खूप वेगळी आहे. म्हणजे ही जरी तिखट असली तरी तुम्हाला ठसका नाही लागत. आणि मी ठाण्यातल्या बाकी ओव्हररेटेड मिसळ खाल्ल्यात, म्हणजे ही खाल्ल्यानंतर असं वाटतं की त्या खूप ओव्हररेटेड आहेत. ही खूप चांगली आहे. आणि इथे ज्या मावशी जेवढ्या प्रेमाने देतात ना, त्या प्रेमामुळे पुन्हा पुन्हा यावंसं वाटतं. नाशिकच्या मिसळीविषयी एक एपिसोड केलेला आहे अभिव्यक्तीवरती. तुम्ही नसेल पाहिला तर मागे जाऊन बघू शकता. त्यावेळेला पण मी म्हटलं होतं की मिसळीचा मुद्दा हा आपल्या भागाशी, आपल्या गावाशी, आपल्या तालुक्याच्या अस्मितेचा प्रश्न झालेला आहे. लोकांनी त्याच्याशी जोडलेला आहे. त्यामुळे कोणती मिसळ चांगली असं नुसतं थोडंसं एक वाक्य जरी फेसबुकवरती वगैरे आपण लिहिलं तर काही मिनिटामध्ये तिथे 100-200 उत्तरं येतात. आमचीच मिसळ चांगली असं सगळ्यांचा सांगण्याचा तात्पर्य असतं. ठाण्यामध्ये या मिसळकडे येण्यामागचंही कारण तेच आहे की ठाण्यामध्ये जनरली ठाण्याच्या बाहेरच्या लोकांना माहिती आहे की मामलेदारची मिसळ इथली फेमस आहे. परंतु त्याचबरोबर ती काही आणखीन मिसळी आता ठाण्यामध्ये लोकप्रिय झालेल्या आहेत आणि त्यातली ही कुऱ्हाडे मिसळ आहे. आळेफाट्याचे कुऱ्हाडे दाम्पत्य आहे. त्यांनी काही वर्षांपूर्वी या ठिकाणी या माझेवडा नाक्यावरती या मिसळची गाडी सुरू करण्याचा निर्णय घेतला आणि जुन्नर, आंबेगाव, नारायणगाव, आळेफाटा या सर्व भागातली जी एक मिसळची विशिष्ट चव आहे आणि अतिशय लोकप्रिय आहे त्या भागातली, ती मिसळची चव त्यांनी या ठाणे शहरातल्या नागरिकांना देण्याचा प्रयत्न केला आणि ती लोकप्रिय झाली. त्यांचा हा प्रयोग अतिशय यशस्वी झाला. पहाटे 3-3:30 पासून ते या मिसळचं सगळ्या कामकाजाला सुरुवात करतात आणि 5-5:30 वाजल्यापासून लोक इथे यायला सुरुवात करतात. आता काहीशी तुम्हाला गर्दी जरी कमी दिसत असली तरी याचं प्रत्यक्ष चित्र अतिशय वेगळं असतं की अत्यंत सगळ्या मिसळच्या खवय्यांची इथे जत्रा भरलेली असते आणि रात्रपाळी करून घरी जाणारे लोक मिसळ खाऊन जातात किंवा घरी पार्सल घेऊन जातात आणि सकाळी कामाधंद्यावरती जाणारे, कॉलेजला जाणारे विद्यार्थी किंवा इतर कामगार इथे नाश्ता करून जातात किंवा डब्यामध्ये ही मिसळ घेऊन जातात. इतकी ही मिसळ लोकप्रिय झालेली आहे आणि म्हणून या मिसळची दखल घेण्यासाठी खास आम्ही आज या ठिकाणी आलेलो आहे. कपाळावर थोडासा घाम दिसत असेल. मिसळ खाल्ल्यावरती कपाळावर जरासा घाम नाही दिसला तर त्या मिसळमध्ये काय दम नाही. असो, खाऊन झालेली मिसळ आणि बायको मुलांसाठी पार्सलसुद्धा घेतले घरी नेण्यासाठी. तुम्ही पण अवश्य या माझेवडा नाक्यावरती ठाण्यात कधी आलात तर फक्त लक्षात ठेवा सकाळी 5 ते 9:30 वाजेपर्यंत फार तर त्यानंतर तुम्हाला ही मिसळ मिळणार नाही. कुऱ्हाडे मिसळ लक्षात ठेवा आणि आठवणीने या मिसळीचा आस्वाद घ्या. धन्यवाद.